आपल्या कोकणामध्ये ना खूप वेगळ्या प्रकारचा असा समुद्रकिनारा कशेळी या गावामध्ये आहे. आदल्या दिवशी आमचा मुक्काम होता रत्नागिरी शहरामध्ये. समुद्रामध्ये ना खूप आतमध्ये जाणारी मांडोवी जेट्टी ती पाहण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. या सुंदर अशा जेट्टीवरती यायचं कारण म्हणजे आम्हाला की नाही इथून सूर्यास्त पाहायचा होता. कारण ना की इथून दिसणार सूर्यास्त खूपच खास होता. रत्नागिरी ते कशेळी हे अंतर फक्त 1 तासाचं आहे. साधारण एक 40 ते 45 किलोमीटरच्या आसपास आहे. कशेळी या गावातील देवघळी बीच जेवढं सुंदर आहे ना तेवढाच तिथे जाण्याचा प्रवास सुद्धा सुंदर आहे. जेव्हा आपण एखाद्या खाडी पुलावरून जातो ना तेव्हा तिथे थांबण्याचा मोह आपल्याला अजिबात आवडता येत नाही. आमचं सुद्धा असंच काहीसं झालं. आम्ही पण या खाडी पुलावरून जाताना इथे थांबण्याचा मोह आम्हाला सुद्धा आवडता घेता आला नाही. हा जो खाडी पूल आहे ना तो मुचकुंदी या नदीवरती बांधलेला आहे. या खाडी पुलाचं नाव आहे पूर्णगड. आणि हो, तुम्ही बरोबर ओळखलत. याचं पूर्णगड हे नाव आहे कारण इथे शेजारी पूर्णगड नावाचा किल्ला सुद्धा आहे. मी ना थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला इथला पूर्णगड नावाचा किल्ला दिसेल. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर मी नक्की म्हणेल की या किल्ल्यावरती जा. पण मी अजून एक सांगेल, या किल्ल्यावरती जाताना ना शक्यतो संध्याकाळच्या वेळेत जा. कारण दुपारी उन्हाचे चटके खूप बसतात आणि संध्याकाळच्या वेळेस आल्हाददायक वातावरण प्लस तुम्हाला सूर्यास्तसुद्धा पाहायला मिळेल. देवघळीच्या जवळ आल्यावरती आपलं लक्ष वेधून घेतात ते म्हणजे इथून येणाऱ्या मोठमोठ्या लाटांचा आवाज. काही क्षणांसाठी ना थोडंसं घाबरल्यासारखं सुद्धा होतं. बरं, इथे आल्यावरती ना कडकडत्या उन्हामध्ये कार पार्क करून आपण त्याच उन्हात घामाने भिजून कशेळीच्या एंट्री पॉईंटकडे जायला निघायचं. मेक शुअर की तुमच्याकडे पाणी भरपूर आहे आणि ते पण थंड असेल ना तर अधिकच चांगलं. कारण आधी पायऱ्या उतरायच्या आहेत तेव्हा फार काही वाटत नाही, पण माघारी येताना मात्र या पायऱ्या उतरताना आपल्याला 2 टप्पे लागतात. अर्ध्या पायऱ्या उतरल्या की आपल्याला दिसतो तो म्हणजे टेबल पॉईंट. याच ठिकाणी सरबत मिळण्याची सुद्धा सोय आहे. पायऱ्यांची अवस्था ना खूप चांगली आहे, पण कसं झालं ना की बीचवरची बारीक वाळू या पायऱ्यांवरती आली आहे, त्यामुळे ना थोडंसं स्लिपरी होऊ शकतं. जर तुमच्यासोबत लहान मुले किंवा जर बाळं असतील ना तर थोडंसं जपून राहा. एंट्रीपासून ते खाली उतरेपर्यंत कुठंही सावली नाही एक्सेप्ट ती सरबतांची दुकानं. आमची ना एक चूक झाली ती म्हणजे आम्ही इथं भर दुपारचं आलो. खरं तर ना आम्ही इथे संध्याकाळी 4 किंवा 5च्या नंतर यायला पाहिजे होतं. म्हणजे ऊन पण कमी लागलं असतं आणि शिवाय संध्याकाळचा सूर्यास्तसुद्धा पाहायला मिळाला असता. आता ना आपण जास्त वेळ न घालवता आपण या टेबल पॉईंटवर जाऊ. फार नाही पण 10-15 मिनटं ना या स्पॉटवरती खूप झाले. या टेबल पॉईंटवर ना तुम्ही खूप चांगले फोटो आणि रीलसाठी व्हिडिओसुद्धा काढू शकता. फक्त लाईटिंग चांगलं पाहिजे. स्पेशली संध्याकाळची वेळ असेल ना तर मग अजूनच भारी येतील फोटोज. फोटो आणि व्हिडिओसाठी नको ते धाडस करणं योग्य नाही. काही झालं ना तर ते मदत मिळणंसुद्धा खूप अवघड आहे. हा परिसर ना खूपच सुंदर आणि डोंगर तटांनी भरलेला आहे. भरतीच्या वेळेस तर ना लाटा उडून डोंगराच्या अर्ध्यापर्यंत येतात. ते दृश्य ना खरंच पाहण्यासारखं आहे. आता ना आपण पुढचा अर्धा ट्रेक सुरू करूयात. या नागमोडी पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत ना त्या आता उतरून आपल्याला खाली जायचं आहे बीचवरती. पण त्याच्या आधी एक सरबत तर मी नक्की मारणार कारण इथं ऊन आणि गरमी खूपच आहे. इथे आल्यावर ना एक प्रश्न मला नक्कीच पडला, तो म्हणजे हे एवढंसं बीच अशा उंच डोंगर रांगांमधून कुणी शोधला असेल. आता कुणी का असो पण स्पॉट मात्र खरंच मस्त आहे.
ड्रोनमधून पाहताना आणि नॉर्मली आपल्या डोळ्यांना हा स्पॉट खूपच वेगळा दिसतो. खरंच ड्रोनसारखं जर मला पण उडता आलं असतं ना तर खूप भारी झालं असतं राव. या डोंगरांच्या कोपऱ्यामध्ये आपण इतक्या वेळ झालं जी गुफा बघतोय ना ती हीच आहे. बऱ्याच वर्षापूर्वी या गुफेमधून गावापर्यंत जाण्यासाठी भुयारी मार्ग होता, पण पडझड झाल्यामुळे ना आता हा भुयारी मार्ग बंद पडला आहे. जेव्हा पूर्ण भरती येते ना त्यावेळी हा संपूर्ण बीच पाण्याखाली जातो आणि त्याचवेळी आपल्याला खूप उंच उंच उडणाऱ्या लाटा पाहायला मिळतात. या परिसरामध्ये खाण्यापिण्यासाठी फारसे पर्याय नाहीत बरं का. फार फार तर मॅगी इथे मिळून जाईल. इथून एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती एक चांगलं हॉटेल आहे, त्याची माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. तसं तर या स्पॉटवरती तुम्ही दिवसातलं कोणत्याही वेळेस येऊ शकता, पण मी असं सांगेल की संध्याकाळी 4 ते 5च्या नंतर जर आलं ना तर ते अजून चांगलं राहील. म्हणजे एकतर ऊन पण फार काही लागणार नाही आणि प्लस तुम्हाला संध्याकाळचा सूर्यास्तसुद्धा पाहायला मिळेल. आणि हो, इथे येताना अजून एक गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे भरती आणि ओहोटीचं टायमिंग. आपल्या टिपिकल बीचपेक्षा ना हा स्पॉट थोडासा वेगळा आहे. गोव्यामध्ये पण ना बटरफ्लाय नावाचं एक बीच आहे, ते पण थोडंसं अशाच टाईपचं आहे.